अगो त्या रील गेलो आणि त्यांना म्हणजे मला अख्ख्या बाजरा सुटतोय आणि कोणी मग सांगला आमच्या घरात छलोयात मध्ये आता किती करू पाहिजे आमची पैशांचा नाश्ताचा आता मरवाचो अरे पाय ते सर रियल मरब नुरे पाय ते ढोंग करपाचे मेल्ल्या ढोंग करपाचे ओय ना मी रोकली मागे त्या मुको जायना तू कडे मारे आता मार खा मार ओके मोठा झाला मोठा चल चल सवाल तुम्ही ते यायला तुला मासे सोडून असं ते बस अगो तो ओइल वाड्यावर फ्रान्सिस बाकार आहे बस ना पायार पाय दोन मेला अरे तो बाकार कोण आणि तू कोण रे तो बाकार तू सारखे निघता ओके चल ठीक आहे बोला बोल आणि का पुढे नेऊ अरे वाच का बेगी दादा अरे बेगी दादा आम्ही ढोंग करपाचे आणि कित करपाचे थोडे कुत्रा घालपाचे तर रॉयल नाव रडपाचे आठ मुगे डेमोच आहे ओके कितरे बाय ढोंग घालून गेलो एतो रडायचं पण बाय ठीक आहे तर आम्ही चिकाय ते सांगतो बाय गो आज छोल्याने चिकन रावला आता करता माझे डेमो ओके
अगं बेबी काय करायचं किती गो बाय